ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी आणि खासदार विनायक राऊत यांना दोघांनाही मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण लांजा नगरपंचायतीमध्ये ठाकरे गटाच्या उपनगराध्यक्ष असलेल्या पूर्वा मुळे यांच्या विरोधात आज अविश्वासाचा ठराव मांडला जाईल. अमोल मोरे आपल्याला माहिती देतात. अमोल, या अविश्वास ठरावामुळे या दोन नेत्यांना धक्का बसण्याची कशी शक्यता आहे? यंदा ज्या नगरपंचायतीमध्ये शिवसेनेची अर्थात ठाकरे गटाची किंवा ठाकरेनी शिंदे यांच्या यांनी एकत्र निवडणुका लढवल्या होत्या, त्यावेळेची शिवसेना जी आहे त्या शिवसेनेची सर्वाधिक ताकद होती. पण शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ज्या दिवशी सभा झाली रत्नागिरीमध्ये त्या दिवशी नगराध्यक्षांसह 5 नगरसेवकांनी जे आहे ते शिंदे गटामध्ये प्रवेश केला. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की आता या ठिकाणी जो उपनगराध्यक्ष आहेत पूर्वा मुळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव मांडण्यात आलेला आहे. 10 एप्रिलला हा ठराव मांडलेला आहे आणि याला काँग्रेसची म्हणजे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांची देखील साथ आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी नेमका कुणाला धक्का बसणार हे पाहावं लागेल, कारण की शिंदे गटाचं वर्चस्व या नगरपंचायतीवरती येणार, शिंदे गट हा अविश्वास ठराव जिंकणार का ठाकरे गट त्यामध्ये काही आणखीन राजकीय क्लुप्त्या करून बाजी मारणार, त्याबाबतच्या ह्या ज्या घडामोडी आहेत त्या इंटरेस्टिंग आहे. कारण की शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, स्थानिक आमदार राजन साळवी यांचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. ज्ञानदा धन्यवाद अमोल या सगळ्या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.